नमस्कार विद्यार्थी मित्रांनो प्रथमतः आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चरमध्ये आपण इन्व्हर्जन मेथड ही कॉन्सेप्ट स्टार्ट केली होती। त्यामध्ये आपण फर्स्ट टाईपचं एक्झाम्पल बघितलं होतं। ठीक आहे, फर्स्ट टाईपचं एक्झाम्पल म्हणजे त्यामध्ये आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल ह्या टाईपचं एक्झाम्पल कन्सिडर केलं होतं आणि त्या एक्झाम्पलने आपण इन्व्हर्जन मेथड ही पूर्ण कॉन्सेप्ट समजून घेतली। आज आपण या लेक्चरमध्ये नेक्स्ट सेकंड टाईपचं एक्झाम्पल बघणार आहोत। या सेकंड टाईपमध्ये आपण 3 व्हेरिएबलचा विचार करणार आहोत। तर बघा, डायरेक्टली लेक्चरला स्टार्ट करूया। बघा, एक्झाम्पल इथे मी स्क्रीनवरती घेतलेलं आहे। एक्झाम्पल सेकंड, सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन बाय द मेथड ऑफ इन्व्हर्जन। ठीक आहे, इन्व्हर्जन मेथडनेच आपल्याला हे देखील एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे। बट इथे चेंजेस काय आहे की व्हेरिएबलचं नंबर ऑफ व्हेरिएबल जे आहेत ते चेंजेस आहेत। मागील लेक्चरमध्ये आपण 2च व्हेरिएबल कन्सिडर केले होते। ठीक आहे, ते एक्झाम्पल होतं। आता इथे 3 व्हेरिएबल आहेत। 3 व्हेरिएबलचा स्टडी करायचा आहे। बघा, एक्झाम्पल आधी रीड करतो। कोणकोणते इक्वेशन दिलेले आहेत तर इक्वेशन नंबर फर्स्ट x - y + z = 4, त्यानंतर सेकंड इक्वेशन 2x + y - 3z = 0 आणि त्यानंतर थर्ड x + y + z = 2। या पद्धतीने हे 3 इक्वेशन गिवन आहेत। ठीक आहे ना, 3 इक्वेशन आहेत आणि 3 इक्वेशनमध्ये 3 व्हेरिएबल्स आहेत। या फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे इक्वेशन गिवन आहेत आणि आपल्याला हे सॉल्व करायचे आहेत बाय मेथड ऑफ इन्व्हर्जन। तर सिंपल आहे, ज्या पद्धतीने आपण मागील लेक्चरमध्ये स्टेप बाय स्टेप सॉल्व केलं होतं त्याच मेथडने आपल्याला इथे देखील सॉल्व करायचं आहे। आधी स्टेप रिकॉल करूया। बघा, मागील लेक्चरमध्ये आपण स्टेप बघितले आहेत। स्टेप नंबर फर्स्ट काय आहे तर आपण जे काही गिवन लिनियर इक्वेशन आहे ती आधी आपण मॅट्रिक्स फॉर्म किंवा मॅट्रिक्स इक्वेशनमध्ये लिहितो। म्हणजे कोणता फॉर्म आहे तो ax = b, लक्षातच ठेवायचं आहे ax = b। या फॉर्ममध्ये आधी आपल्याला लिनियर इक्वेशन ते मॅट्रिक्स फॉर्ममध्ये लिहायचं आहे ax = b। त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपण काय केलं होतं की इन्व्हर्स फाइंड केला होता। ठीक आहे, कोणाचा फाइंड केला होता तर गिवन जो कोएफिशियंटचा मॅट्रिक्स असणार आहे, म्हणजे गिवन म्हणजे जे लिनियर इक्वेशन आहे त्या लिनियर इक्वेशनवरून आपण जो कोएफिशियंट मॅट्रिक्स फॉर्म करणार आहोत त्या कोएफिशियंट मॅट्रिक्सचा आपल्याला इन्व्हर्स फाइंड करायचा आहे। दॅट मीन्स a इन्व्हर्स। ठीक आहे, तो इन्व्हर्स फाइंड केल्यानंतर आपल्याला थर्ड स्टेपमध्ये काय करायचं आहे की जो x = a इन्व्हर्स b हा जो फॉर्म आहे किंवा जो फॉर्म्युला आहे त्यामध्ये त्या सर्व व्हॅल्यू पुट करायच्या आहेत, a इन्व्हर्स आणि b ची व्हॅल्यू। ठीक आहे, b मीन्स कॉन्स्टंट मॅट्रिक्स आणि मग फायनली आपल्याला सॉल्व करून x म्हणजेच त्या लिनियर इक्वेशनचे ax y जे काही व्हेरिएबल आहेत त्याची व्हॅल्यूज आपली फाइंड होणार आहे। ठीक आहे, तर बघा त्याच मेथडने इथे देखील सॉल्व करायचं आहे। फर्स्टली आधी जे काही गिवन लिनियर इक्वेशन आहे ते आधी आपण मॅट्रिक्स फॉर्ममध्ये लिहूया, म्हणजे ax = b या फॉर्ममध्ये लिहूया। a मीन्स कोएफिशियंट मॅट्रिक्स। बघा, मी पुन्हा एकदा सांगतोय, a मीन्स कोएफिशियंट मॅट्रिक्स, x मीन्स व्हेरिएबल मॅट्रिक्स आणि b मीन्स कॉन्स्टंट मॅट्रिक्स। सिम्पली कोएफिशियंट मीन्स x चा कोएफिशियंट, y चा कोएफिशियंट, z चा कोएफिशियंट। पुन्हा इथे x चा कोएफिशियंट, y चा कोएफिशियंट आणि z चा कोएफिशियंट। सिमिलरली इथे थर्ड इक्वेशनमध्ये घ्यायचं आहे। मग सगळे कोएफिशियंट एकत्र करून एक मॅट्रिक्स फॉर्म करूया, म्हणजे या पद्धतीने। बघा, इथे कोएफिशियंट 1, त्यानंतर -1, इथे 1। लक्षात घ्या इथे मायनस साइन आहे म्हणून इथे -1 येईल। ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने ही झाली फर्स्ट इक्वेशनवरनं इथे फक्त LHS कन्सिडर करायचे आहे। या पद्धतीने 1 -1 1 या पद्धतीने। ओके, त्यानंतर सेकंड इक्वेशनवरनं कोएफिशियंट कशा पद्धतीने भेटतील बघा, 2 1 -3 2 1 -3 या पद्धतीने। त्यानंतर नेक्स्ट 1 1 1 या पद्धतीने। ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने आपला हा कोएफिशियंट मॅट्रिक्स भेटेल। त्यानंतर व्हेरिएबल किती आहेत ax y z असे 3च व्हेरिएबल आहेत, 3 व्हेरिएबल आहेत, म्हणजे या पद्धतीने आपल्याला व्हेरिएबल मॅट्रिक्स राईट करता येईल। आणि लास्ट कॉलम कशा पद्धतीने करता येईल तर कॉन्स्टंटचा असतो, बरोबर, म्हणजे कॉन्स्टंट मॅट्रिक्स असतो। म्हणजे या पद्धतीने 4, त्यानंतर इथे 0, त्यानंतर इथे आहे 2, म्हणजे इथे 4 0 2 या पद्धतीने हा कॉन्स्टंट मॅट्रिक्स भेटेल। दॅट मीन्स a मॅट्रिक्स, त्यानंतर हा x मॅट्रिक्स आणि हा b मॅट्रिक्स, दॅट इज ax = b या फॉर्ममध्ये। ओके, आता ही झाली फर्स्ट स्टेप। सेकंड स्टेपमध्ये आपण a इन्व्हर्स फाइंड करतो, म्हणजे a इन्व्हर्स म्हणजे कोणाचा तर हा जो कोएफिशियंट मॅट्रिक्स आहे त्या मॅट्रिक्सचा आपल्याला इन्व्हर्स फाइंड करायचा असतो। ठीक आहे, फॉर्म्युला हा डायरेक्टली आपण इथे राईट करू शकतो, x = a इन्व्हर्स b। या फॉर्म्युलामध्ये आपल्याला किमती पुट करायच्या असतात। ठीक आहे, तर आधी आपल्याला a इन्व्हर्स फाइंड करावं लागेल। ठीक आहे, हे एक्सप्लेन केलेलं आहे मागे। तर बघा, a इन्व्हर्स आधी हा a मॅट्रिक्स आहे तो या पद्धतीने लिहिता येईल। तर a = 1 2 1 -1 1 1 1 -3 1 या पद्धतीने। आणि आता बघा,
ज्यावेळेस आपण इन्व्हर्स फाइंड करतो त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या टर्म माहीत पाहिजे, डिटर्मिनंट, त्यानंतर मायनर्स कॅल्क्युलेट करतो, कोफॅक्टर्स कॅल्क्युलेट करतो आणि त्यानंतर त्या कोफॅक्टर्स फॉर्म करतो. कोफॅक्टर्सवरनं आपण कोफॅक्टर मॅट्रिक्स फॉर्म करतो. कोफॅक्टर मॅट्रिक्सचा ट्रान्सफर्स घेतो आणि तो ट्रान्सफर्स मॅट्रिक्स भेटतो. तो मॅट्रिक्स म्हणजे आपला ॲडजॉइंट ऑफ ए असतो. ठीक आहे ना. आता मॅट्रिक्स एक्झिस्ट होतो की नाही ते चेक करण्यासाठी आधी आपण डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करतो. ठीक आहे ना. भरपूर वेळा मी मला ते एक्सप्लेन केलेलं आहे. तर बघा, डिटर्मिनंटची टर्म भेटते 10 आणि जो ॲडजॉइंट ऑफ ए आहे तो या पद्धतीने भेटतोय. ठीक आहे ना. ही सर्व कन्सेप्ट मी तुम्हाला मागील लेक्चरमध्ये देखील एक्सप्लेन केलेली आहे आणि यावर सेपरेट व्हिडिओ देखील बनवलेले आहे. जर ही कन्सेप्ट जर कळलेली नसेल तर ती व्यवस्थित बघा. ठीक आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगतोय. तर आता आपल्याला ह्या ए मॅट्रिक्सचा इन्व्हर्स फाइंड करायचा आहे. सो ए इन्व्हर्स इज इक्वल टू 1 अपॉन, हा फॉर्म्युला आहे ए इन्व्हर्ससाठीचा. ए इन्व्हर्स इज इक्वल टू 1 अपॉन डिटर्मिनंट ऑफ ए इंटू मल्टिप्लाय ॲडजॉइंट ऑफ ए. 1 अपॉन डिटर्मिनंट ऑफ एची किंमत किती आहे 10, ॲडजॉइंट ऑफ ए मीन्स हा मॅट्रिक्स असणार आहे तो या पद्धतीने. ठीक आहे. म्हणजे या पद्धतीने व्हॅल्यूज पुट करून आपल्याला ए इन्व्हर्स हा मॅट्रिक्स भेटणार आहे किंवा ही टर्म भेटणार आहे. ठीक आहे. आता हा झाला ए इन्व्हर्स. आता आपल्याला त्या फॉर्म्युल्यामध्ये पुट करायचा आहे. कोणता फॉर्म्युला? जो आपला इन्व्हर्जन मेथडचा फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये. तर बघा, तर आपला फॉर्म्युला काय आहे, एक्स इज इक्वल टू ए इन्व्हर्स बी. ए इन्व्हर्सची टर्म ही आहे बरोबर. या पद्धतीने बघा, हा झाला आपला ए इन्व्हर्स. ओके. ए इन्व्हर्स फाइंड झालेला आहे. आता त्यामध्ये पुट केल्यानंतर बघा फॉर्म्युला काय आहे, एक्स इज इक्वल टू ए इन्व्हर्स बी. ए इन्व्हर्स फाइंड झालेला आहे. मग ती किंमत आपण त्या फॉर्म्युल्यामध्ये पुट करूया. म्हणजेच एक्स इज इक्वल टू ए इन्व्हर्सची किंमत इथे पुट केली 1/10 हा एक मॅट्रिक्स इंटू बी. बी मीन्स कोएफिशियंट मॅट्रिक्स, तो आधीच आपण वरती फाइंड केलेला आहे, तो इथे पुट केला म्हणजे 402 या पद्धतीने. ओके. आणि आता ही टर्म आपल्याला सॉल्व करायची आहे. सो 1/10 ॲज इट इज. त्यानंतर 3/3 मॅट्रिक्सने या मॅट्रिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. ठीक आहे ना, या कॉलम मॅट्रिक्सला. तर मल्टिप्लिकेशन आपलं कॅल्क्युलेट होणार आहे 1/10. एक्स इज इक्वल टू 1/10 हा सिंगल मॅट्रिक्स 20 - 10 आणि 10 या पद्धतीने ही कॅल्क्युलेशन फॉर्म होणार आहे. आणि हे सॉल्व केल्यानंतर आपल्याला 2 - 1 1 या पद्धतीने टर्म भेटणार आहे. इथे सिम्पली 10नी डिवाइड केलेलं आहे. 10 2 चा 20, त्यानंतर 10 1 चा 10 म्हणजे -1 भेटेल. त्यानंतर 10/10 दॅट मीन्स 1 म्हणजे 2 - 1 1 या पद्धतीने हे सोल्युशन फॉर्म होणार आहे. ठीक आहे. आणि एक्स म्हणजे कोणता मॅट्रिक्स असतो तर व्हेरिएबल मॅट्रिक्स. व्हेरिएबल मॅट्रिक्स दॅट मीन्स एक्स वाय झेड या फॉर्ममध्ये. म्हणजेच जर इक्वेलिटीचा जर विचार केला किंवा रिस्पेक्टिव्ह जर व्हॅल्यू जर विचार केला तर एक्सची किंमत भेटते 2, वायची किंमत भेटणार -1 आणि झेडची किंमत भेटेल 1. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या पद्धतीने एक्स वाय आणि झेडच्या किमती भेटतील. अशा पद्धतीने आपल्याला जर 3 व्हेरिएबलमध्ये जर लिनियर इक्वेशन असेल तर या फॉर्ममध्ये आपल्याला सॉल्व करायचं आहे. बेसिकली महत्त्वाचं काय आहे की आपल्याला इन्व्हर्स फाइंड करता आला पाहिजे. ठीक आहे ना. आणि इन्व्हर्स फाइंड करण्यासाठी आपल्याकडे 3 मेथड्स आहेत, ॲडजॉइंट, एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन, त्यामध्ये रो ट्रान्सफॉर्मेशन आणि कॉलम ट्रान्सफॉर्मेशन. इथे ॲडजॉइंट मेथड आपण यूज करतो प्रत्येक वेळेस, कारण ॲडजॉइंट मेथड थोडीशी सिंपल आहे, कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे बट सिंपल आहे. ठीक आहे. एलिमेंटरीने देखील आपण करू शकतो. तर इन्व्हर्स जर फाइंड करता येत असेल तर मग एकदम सिंपल आहे. इथे फक्त आपल्याला फायनल स्टेपमध्ये मल्टिप्लिकेशन करायचं असतं. ठीक आहे ना. मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली मग व्हेरिएबलच्याच किमती भेटतात एक्स वाय झेडच्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मागील लेक्चरमध्ये आपण 2 व्हेरिएबलचा विचार केला, ह्या लेक्चरमध्ये आपण 3 व्हेरिएबलचा विचार केला. ठीक आहे. आणि दोन्ही एक्झाम्पल व्यवस्थित स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून घेतलेले आहेत. ठीक आहे ना. यामध्ये फक्त मी ॲडजॉइंट आणि इन्व्हर्सची जी काही कन्सेप्ट आहे ती डायरेक्टली एक्सप्लेन केलेली आहे, कारण त्यासाठी मी सेपरेट लेक्चर आधी तयार केलेलं आहे. ठीक आहे ना. तर ते व्यवस्थित बघा जर तुम्ही जर बघितलेलं नसेल तर अशा पद्धतीने ही इन्व्हर्जन मेथड होती. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये बस एवढंच. विद्यार्थी मित्रांनो जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ह्या व्हिडिओमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये नवीन कन्सेप्टसोबत. धन्यवाद.